श्री विठ्ठलांचं किती सुंदर असं रूप आपण या व्हिडिओमध्ये बघ. तुम्हाला काय बोलायचं आहे मंदिराबद्दल? मंदिराबद्दल आमचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि आमच्या मूर्ती आहेत ना त्या विठ्ठल हा 80 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. दादा तुला कसं वाटतं आज दिंडी घेऊन? मस्त वाटते, मस्त वाटते, भारी वाटते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, आजचा दिवस म्हणजे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण आलो ते म्हणजे जुहू तारा येथील जुहू कोळीवाडा इथे प्रसिद्ध असा विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये आपण आज आलो आहे. तर माझ्या मागे बघू शकता, मंदिर खूप मोठं आहे. यामध्ये प्रत्येक देवाच्या मूर्ती आहे, प्रत्येक देवाची स्थापना इथे केलेली आहे. हे मंदिर जुनं असून तर हे खूप प्रसिद्धसुद्धा आहे. तुम्हाला या मंदिरामधल्या काही प्रथा सोपवतो. सोबतच इथे ज्या संतांच्या प्रतिमा आहेत, संतांच्या मूर्त्या आहेत, त्यासोबतच आपले विठ्ठल रखुमाईचं होणारं दर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवतो. त्यामध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. चला आजच्या व्हिडिओला पण सुरुवात करू. मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये प्रवेशद्वार करण्याच्या आधी हे समोर तुम्ही बघताय की श्री विष्णूंचं मूर्ती आहे समोरच आणि हा मंदिराचा प्रवेशद्वार. तर आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया. दर एखाद्याची सालाभातप्रमाणे मी भगवंताची व्हावी अभिषेक करतो. त्यानंतर समुद्रात जातो, दिंडी करतो, समुद्रातला पाणी जळू अभिषेक करून आम्ही भगवंताला स्नान करतो. आता दुधाने अभिषेक झालेला आहे तर तुम्ही आता परत अंघोळ घालताय जा असं का? असं म्हणजे आपण जसं आपण मनुष्य शरीर स्वच्छ करतो तसं भगवंताला पण स्वच्छ करून त्याचं कपडे परिधान करू दर्शनासाठी लोकांना आपण पूजा भरण्यासाठी आपण उपस्थित करणार. तर आता देवाला वस्त्र परिधान करणार आहोत आपण सर्व आणि त्याआधी देवाला पुन्हा आपण पाण्याने आंघोळ घालतोय, म्हणजे पाण्याने आपण स्नान करतोय. तर मंडळी, आता आपण इथे आलोय मंदिरामध्ये. मंदिराची प्रसाद कसं बनवलं जातं, म्हणजे ते प्रसाद बनवण्याची माणसं आहेत ती आपलीच कोळी माणसं आहेत, इथले इथली स्थायिक आहेत ते. तर तुम्हाला दाखवतो की प्रसाद कसं बनवलं. आपल्या इथं मामा आहेत. मामा तुला नाव सांगा. नाव वीरेंद्र हरिचंद्र कोळी. वीरेंद्र हरिचंद्र कोळी मामा आणि आपले जीव कोळीवाड्यातले एकमेव असे जेवण बनवणारे प्रसिद्ध असे मामा आहेत. तर ह्यांना आपण विचारू आता काय प्रसादामध्ये बनवतात. काय बनवता मामा तुम्ही? मसाला दूध बनवतो. मसाला दूध. तरी बघा, मसाला दूध बनवण्याची प्रक्रिया सुरू आहे. तर काय काय टाकलं यामध्ये? याच्यामध्ये काजू बदाम पिस्ता चारोली. काजू बदाम पिस्ता चारोली साखर पुन्हा केसर. म्हणजे बघा किती पौष्टिक असं प्रसादाची, म्हणजे प्रसाद असतो, प्रसाद पौष्टिकच असतो. तर हे जे प्रसाद बनवतात, तर किती वर्षापासून तुम्हाला अनुभव आहे? की मला 8 वर्षाचा अनुभव आहे. 8 वर्ष तुम्ही बनवता आणि या मंदिराला किती वर्ष झाली? मंदिराला झाली 82 वर्ष. 82 वर्ष झाली. तर मंदिराला 82 वर्ष झाली असून 8 वर्षाचा मामांचा अनुभव आहे. तर सेवा करतो 15-20 वर्ष झाली.
सेवा करता तुम्ही इथे? शुभांगी वीरेंद्र कोळी. अच्छा, आता तुम्ही काय बनवताय प्रसादासाठी? खिचडी बनवते. म्हणजे ते साबुदाण्याची खिचडी? साबुदाण्याची खिचडी बनवते. आता मी त्याच्यात तेल टाकणार आहे. तू फोडून ठेवले आधी? खूप मिक्स असते याच्यात खिचडीला. आणि आम्ही सहसा जास्त करून माझ्या मिस्टरांना मदत करतो. सर्व तेच करतात. सर्व तेच करतात. फक्त हेल्प करतो. तर हे जे दाम्पत्य आहे ते प्रसिद्ध असं जीव कोळीवाड्याचे प्रसिद्ध दाम्पत्य आहे जे जेवण बनवण्याच्या कामासाठी खूप प्रसिद्ध आहे. तर हे बघा, तूप इथे टाकलेलं आहे आणि आता गरम तेल आणि तूप दोन्ही पण टाकलेलं आहे. तेल आणि तूप दोन्ही आहे. तेल आणि तूप दोन्ही खिचडीची फोडणी देणार. खिचडीची फोडणी देत आहेत आणि सोबत हे बघा मिरची वगैरे कटिंग चालू आहे आणि बटाटा वगैरे चालू आहे. आणि साबुदाण्याची खिचडी बनवण्याची प्रक्रिया जी आहे ती इथे सुरू आहे. कोळीवाड्यातलं प्रसिद्ध असं मंदिर आहे. तर तुम्ही काय बोलला, म्हणजे तुम्हाला काय बोलायचं या मंदिराबद्दल? मंदिराबद्दल आमचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि आमच्या मूर्ती आहेत ना त्या 80 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. म्हणजे तुमचं प्रेरणास्थान आहे मंदिर. आणि बहुतेक कार्यक्रम या मंदिरामध्ये होतात. आपण बघितलं NCC बिंचे जे छात्र आहेत त्यांनी इथे त्यांची दिंडी आलेली आहे इथे. तर आपण बघू शकतोय बघा, या मंदिरामध्ये त्यांची दिंडी आलेली आहे. सेंट लॉरेन्स या शाळेतली मुलंसुद्धा जी आली आहेत, जी दिंडी घेऊन आली आहेत इथे. आणि सोबत विठ्ठल रखुमाईसुद्धा आहे आणि NCC नेव्हल विंगच्या कॅडेट्स आहेत सोबत. आणि इथे NCC नेव्हल विंगचे कॅडेट्ससुद्धा आलेले आहेत. आणि सोबत इथे बघू शकता मुलांचा उत्साह काय जोरात चालू आहे. तर आपण या दिंडी घेणाऱ्या बालकाला विचारू. तर दादा नमस्कार. दादा जय जय रामकृष्ण हरी. तर दादा तुला कसं वाटतं आज दिंडी घेऊन? मस्त वाटते, भारी वाटते. तर सोबत NCC विंगच्या मुलीसुद्धा आहेत, त्यांना आपण प्रश्न करूया की कसं वाटतं तुम्हाला? खूप बरं वाटतंय. तर आपली मराठी संस्कृती आहे ते खूप उत्तम प्रकारे या लोकांनी जपली आहे, यांचा मनापासून आभार. आणि सोबतच तुम्हाला आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे मंडळी जी आहे आपली ती बघा किती जण आहेत बघा, ते हाय करा. तर इतकी आपली म्हणजे फॅन फॉलोअर नाही तर माझे मित्रमंडळी सुद्धा आहे तिथे, त्यांना चांगलं वाटतंय म्हणजे असं. आणि खरं म्हणजे ज्या शिक्षिका आहेत त्यांना पण असा प्रश्न करूया की मॅम हे किती वर्ष करता तुम्ही? 7 ते 8 वर्ष झाली. 7 ते 8 वर्ष झाली. तर तुम्हाला तुम्हाला कसं वाटलं? पूर्वीपासून आम्ही व्याख्यान चालू केले, शांत अनिल सरांनी प्रचार चालू केलेली आहे. त्यानंतर शाळेच्या संस्थेने मदत केली, त्याचबरोबर आम्ही शिक्षक सगळे सामील होतो आणि खूप मजा येते. सगळी मुलं एन्जॉय करतात. यांचा जो बसलेला आवाज आहे त्यावर समजू शकता की त्यांचा उत्साह किती होता. त्यांनी रामकृष्ण हरी या रामाचा किती जाप केला असेल. आणि सोबत त्यांचे जे विद्यार्थी मित्र आहेत म्हणजे विद्यार्थी गण आहेत, त्यांना सुद्धा एक प्रश्न विचारतो की तुम्ही हे करता तुम्हाला आता कसं वाटतंय? झाक वाटते असं बोलतात तिथे. सोबत बघू शकता आपले विठ्ठल रखुमाईचं हे लोक दर्शन घेणार आहेत. दिंडी यांनी काढलेली आहे, उत्तम यांची दिंडी झालेली आहे. तर तसंच मी त्यांना आता नाच आहे, तर याचा नाच आपण शूट करूया. चला बघूया नाच आणि खूपच मजा येणार आहे. तर Thank you.
विठ्ठलांचं किती सुंदर असं रूप आपण या व्हिडिओमध्ये बघताय. सोबतच विठ्ठल रखुमाई सुद्धा आहे आणि माता रखुमाई बघा किती सुंदर नटलेली आहे. तर आपण बघा इथे दाखवतो त्यांना परिधान केलेलं आहे. याच्याबद्दल कोणतं कोणतं वस्त्र घातलं तुम्ही सांगू शकता का? विठोबाला पितांबर नेसवलेलं आहे, पितांबर आणि जब्बा घातलेला आहे आणि वरती त्याचे दागिने घातलेले बघू शकता आपण. जसं आपण म्हणतो की विठ्ठलाच्या कारामध्ये सोन्याचा मासा असतो ते बघा, सोन्याचा मासा आणि सोबतच उत्तम असं विठ्ठलाचं रूप आपण बघतोय. त्याचसोबत इथे तुळशी माला सुद्धा आहेत आणि चाफ्यांचा हार सुद्धा घातलेला आहे आणि रखुमाईला सुद्धा आपण बघू शकतो की अतिशय सुंदर अशा दागिने परिधान केलेले आहेत त्यांनी. शाळेतील मुलं आले त्यांच्यासाठी ठेवले. तर इथे जी प्रसाद तयार करणारी जी मंडळी आहे, सोबत जी कोळी जमात मंडळी आहे, तर त्यांनी हे तयार केले आणि ही तरुण मंडळी आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि तर तुम्हाला सर्वांना मनापासून धन्यवाद आणि सोबत आषाढी एकादशीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर दादा मला सांगा, हे तुम्ही किती वर्ष करता सोबत? हे पारंपरिक हे आमच्या वर्ष 10 वर्ष झाले दादा, ते आम्ही स्टार्ट केले. अच्छा, 20 वर्ष 30 वर्ष पण आम्ही या पोरांसाठी करू, म्हणजे ही सर्वांसाठी. तर सर्व भक्तांसाठी हा एवढा महाप्रसादाचा इथे सर्व ठेवलेला आहे. संस्कृती पारंपरिक आहे आमची. हो, पण जरा तिथे विठ्ठलाचं देऊळ आम्हाला एक कोळीवाड्यात भरपूर प्राधान्य देत आहे देवळांनी आणि देवानी. पण आमचं कर्तव्य आहे कोळी लोकांचं कर्तव्य आहे किंवा आग्रे लोकांचं कर्तव्य आहे. इतर समाज पण एकत्र येतात कोळीवाड्यात आणि हा सण साजरा करतो आम्ही. आणि येणाऱ्या भक्तांना या जेवढं आम्ही महाप्रसाद देऊ शकतो आणि सण आनंदाने जाऊ दे. म्हणजे सर्व तुम्ही सेवाभावाने तुम्ही ही सर्व कार्य करता, तर तुमचं मनापासून धन्यवाद.
बघितलं आपण किती उत्साही असा सण होता आणि हा सण आम्ही साजरा सुद्धा केला. आता वेळ झाली की माझ्या घरी जाण्याची आणि आपण माझ्या मागे बघू शकता तर विठ्ठल रखुमाईचं दर्शन तुम्हाला होईल. तर व्हिडिओ माझे आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असंच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.